हॅलो, नमस्ते. मी अपर्णा लुगडे नवले. आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांचंही खूप स्वागत. तर आज आपण ट्युटोरियल नंबर 3 ला स्टार्ट करत आहोत, ज्यामध्ये आपण ऑब्जेक्ट ड्रॉइंग कसं करायचं आणि त्याला शेडिंग कसं करायचं हे पाहणार आहोत. ऑब्जेक्टमध्ये आज आपण ॲपल कसा ड्रॉइंग करायचं आणि त्याला शेडिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करू.
कसा वाटला व्हिडिओ? आय होप तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरला असेल, ज्यामध्ये तुम्हाला लाईट, डार्क आणि शॅडो कसं दाखवायचं हे समजलं असेल. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा